हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. भारतात साबुदाणा इतका शुद्ध मानला जातो की उपवासाच्या वेळी ते फळांच्या रूपात खाल्ले जाते. शाबूपासून खिचडी, खीर, पापड आणि इतर पदार्थ बनवले जातात, जे लोक मोठ्या आवडीने खातात. हा पौष्टिक आहार इतका हलका आहे की तो खूप लवकर पचतो. तर चला बघूया आज आपण साबुदाणा पापड. इथे मी एक मोठा बाउल साबुदाणा घेतला आहे. वजनी प्रमाणात हा 500 ग्रॅम आहे. हा आता आपल्याला अगदी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा आपण वॉश करून घेतलेला आहे. आता यामध्ये ज्या बाउलनी आपण साबुदाणा घेतला होता त्याच बाउलनी 1 बाउल पाणी घ्यायचं आहे आणि हे रात्रभर आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. सकाळी झाल्यानंतर तुम्ही बघू शकता रात्रभर भिजलेला शाबू अगदी छान असा फुललेला आहे. खिचडीसाठीही तुम्ही असा शाबू भिजवू शकता. 1 वाटीला 1 वाटी पाणी समप्रमाणात छान शाबू भिजतो. आता इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये मी 4 बाउल पाणी घेतलेले आहे. आणि आता या पातेल्यावर झाकण झाकून आपण पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये जो आपण शाबू भिजत ठेवला होता तो घालायचा आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला असं हलवत राहायचं आहे. खाली लागणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे थोडा थोडा ट्रान्सपरंट होत येत आहे. आपण ज्या बाउलनी साबुदाणा घेतला होता त्याच बाउलनी आपण पाणीही 4 बाउल घेतलेले आहेत. 4 बाउल पाण्यामध्ये छान शाबू शिजला जातो. तुम्ही इथे बघू शकता ट्रान्सपरंट असा साबुदाणा झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे जिरे टाकायचे आहेत. जिरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी ते थोडेसे जिरे घातलेले आहेत. जिरे जास्त घातल्यामुळे पापडचा कलर चेंज होऊ शकतो, म्हणून मी ते 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान असे आपले साबुदाणा शिजला गेला आहे. आता एका प्लेटवर थोडे घालून बघते. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट टेक्स्चर आले आहे. पापड छान असे पसरले जात आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता यामध्ये आपण 2 मीडियम आकाराचे बटाटे खिसून घेणार आहोत. बटाटे घातल्यामुळे पापडांना आणखीनच चव छान येते आणि दिसायलाही खूप छान दिसतात. किसलेला बटाटा शाबूमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर बटाटा टाकायचा नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आता आपण याचे पापड बनवून घेऊयात. एका प्लास्टिकच्या पेपरवर आपण पापड घालून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला पातळ असे पापड तयार करून घ्यायचे आहेत. जमेल तसे पापड अगदी पातळ असे घालून घ्यायचे आहेत आणि उन्हामध्ये 2 ते 3 दिवस आपल्याला हे पापड सुकवून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता बटाटे घातलेले आहेत हे पापडमध्ये अगदी छान असे उठून दिसत आहेत। यामध्ये तुम्ही कलरही घालून पापड बनवू शकता। मस्त आपले सगळे पापड आता घालून झालेले आहेत। यांना 2 दिवस आपण उन्हामध्ये सुकून घेणार आहोत। अगदी कडकडीत असे वाळले गेले की आपण याला तळून बघूया। हे कडकडीत वाळले गेलेले आहेत। 2 दिवसानंतर आपण याला तळून बघत आहोत। तुम्ही बघू शकता अगदी पापड फुलला गेला आहे, खूप छान फुलतो। तुम्ही बघू शकता खूप सुंदर पांढरे शुभ्र असे पापड आपले तयार झालेले आहेत। खूप छान। तुम्हाला इथे मी तोडूनही दाखवते पापड। तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये जे बटाटे घातले होते तेही इथे अगदी सुंदर दिसत आहेत। मी ते तोडून दाखवते। मस्त कुरकुरीत पापड तयार झालेले आहेत। मी तर इथे बसून मस्त खाणार आहे। तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा। बाय बाय।